निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. रामकथेच्या दिग्विजयाची कथा सांगणारी रामकथामाला. नृत्य नाट्यातील रामकथा. गायन आणि कथाकथन ही मौखिक साधने रामकथा सांगण्याचे आद्य माध्यम आहे. पण रामाची कथा चैतन्यपूर्ण आहे, नाट्यपूर्ण आहे. सहजच ती कथा रंगमंचावर अभिनयातून व नृत्यातून जिवंत केली गेली. प्राचीन काळात कुशलव परंपरेने, सूत परंपरेने रामकथा गायनातून, कथनातून जिवंत ठेवली. महाभारताच्या हरिवंशमधून असे कळते की त्या काळी रामकथा नाटकातून सादर होत असे. कीर्तनकार व पुराणिक यांनी शेकडो वर्षे रामकथा सामान्यातील सामान्य माणसांपर्यंत नेली. गावोगावी खेडोपाडी नेली. या परंपरांमुळे रामकथेला भारतीय मनावर, कुटुंब व्यवस्थेवर व राज्य व्यवस्थेवर संस्कार करता आले. रामकथेमुळे या परंपरा जिवंत राहू शकल्या हे देखील तितकेच खरे. रामकथा कैक हजार वर्षे केवळ भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा रंगमंचावर सादर केली जात आहे. रामकथा जगभरातील श्रोत्यांचे मनोरंजन करत आली आहे. राम या शब्दाचा अर्थच मनाला रमविणारा हे किती सार्थ आहे ते या निमित्ताने लक्षात येईल. उत्तर प्रदेशमध्ये रामकथा कथन आणि रामलीला सादरीकरण या रामायणावर आधारित कला आहेत. शारदीय नवरात्रोत्सवात उत्तर भारतात सर्वत्र रामलीला सादर होते. 9 दिवसात संपूर्ण रामायण नाट्य रूपात सादर केले जाते व दसऱ्याला रावण दहनाने समाप्त होते. महाराष्ट्रात रामायणाचे नाट्यमय सादरीकरण केले जाते दशावतार मधून. कोकणातील दशावताराचे कलाकार विष्णूच्या 10 अवतारांशी संबंधित नाटक सादर करतात. त्यामध्ये रामाचे चरित्र सादर केले जाते. कर्नाटकचे यक्षगान नृत्य नाटक रामायण महाभारत व पुराणातील कथांवर आधारित आहे. केरळमधील कथकली नृत्य रामायण व महाभारतातील कथांवर आधारित आहे. कुचिपुडी या अभिजात नृत्यशैलीत रामायण शब्दम मधून रामाची कथा सादर केली जाते. कथ्थक, मोहिनीअट्टम, भरतनाट्यम या सर्व अभिजात नृत्यांमधून रामायण सादर केले जाते. झारखंड, ओडिशा आणि बंगालकडे छाहू हा लोकनृत्य प्रकार पाहायला मिळतो. याचे 2-3 प्रकार आहेत. काही प्रकारात मुखवटे लावून नृत्य केले जाते. या नृत्यासाठी वापरले जाणारे मुखवटे पारंपरिक पद्धतीने केले जातात. मुखवटे तयार करणे हा येथील सूत्रधार समाजाचा पिढीजात व्यवसाय आहे. चेहऱ्यावर मोठे मुखवटे चढवून आकर्षक रंगबेरंगी पोशाख करून कलाकार रामायण, महाभारत व पुराणातील कथांवर नृत्य करतात. सोबतीला ढोल, ताशे आदी वाद्ये असतात. त्या तालावर उंच उड्या, कोलांट्या उड्या आणि वेगवान हालचालींनी हे नृत्य रंगते.
गावागावातील मोकळ्या मैदानावरून प्रेक्षकांना जमवून हा खेळ केला जातो. पावसाळ्याचे 4-6 महिने वगळता याचे प्रयोग नियमित होतात. भारताबाहेर इंडोनेशियामधील रामायण बॅले रामाच्या कथेवर आधारित नृत्य नाट्य आहे. प्रंबनन मंदिराच्या प्रांगणात याचे सादरीकरण होते. या बॅलेमधून रामजन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत रामकथा सादर केली जाते. अतिशय भव्य देखावे, सुंदर समूह नृत्य, देखणे पोशाख, हृदयस्पर्शी अभिनय यामधून रामकथा फुलत जाते. लंकादहन, रामसेतू बांधणी, राम रावण युद्ध यांसारखे प्रचंड देखावे अतिशय कल्पकपणे रंगमंचावर उभे केले जातात. देशोदेशीचे लोक हे सादरीकरण पाहायला येतात. मलेशिया व थायलंडमध्ये रामायणावर आधारित वेयांग कुलित नावाचा शॅडो पपेट शो केला जातो. बालीचे केचक नृत्य रामायणावर आधारित आहे. रामायणातील वानरांचे हे नृत्य चकचक अशा तालात आवाज करत केले जाते. जवळजवळ 150 कलाकार हे नृत्य एका वेळी सादर करतात. हनुमान आणि त्याची वानर सेना राम रावण युद्धात लढत आहेत अशी त्यामागची धारणा असते. हे सर्व लोकनृत्य व अभिजात नृत्य प्रकार फार पूर्वीपासून चालत आलेले आहेत. अलीकडच्या काळात अमेरिकेत रामायण सादरीकरण रुजले आहे. कॅलिफोर्नियाच्या माउंट मॅडोना शाळेत मागची 40 वर्षे या शाळेत रामायण सादर केले जाते. प्रत्येक वर्षी शाळेतील शिशुवर्गापासून 10वी पर्यंतची सर्व मुले या सादरीकरणात भाग घेतात. लहान मुलांना जंगलातील झाडांचा, खारींचा रोल मिळतो. थोड्या मोठ्यांना वानर सेनेचा, राक्षसांचा करत करत शेवटच्या वर्षापर्यंत उत्तम कलाकारांना रामसीतेचा रोल मिळतो. रामायणाचा हा कार्यक्रम 4 दिवस चालतो. या सादरीकरणात नाट्य, बॅले नृत्य, ओपेरा गायन, साथीला वादक असे साग्र संगीत रामायण रंगते. रामायणात हनुमानाची एक कथा येते. रामाला राज्याभिषेक झाल्यावर सीतामाईने हनुमानाला एक पाणीदार मोत्याची माला दिली. हनुमानाने त्या मालेतील एक एक मोती तोडावा आणि फेकून द्यावा असे घडले. सगळ्या वानरांनी त्याला वेड्यात काढले. अरे, इतके सुंदर मोती तू का तोडत आहेस? तेव्हा हनुमान म्हणाला, ज्यामध्ये राम नाही ते सुंदर असूच शकत नाही. त्यावर वानर त्याला चिडवतात, तुझ्यात तरी कुठे आहे राम? तेव्हा आपली छाती फाडून हृदयात वसलेला श्रीराम हनुमान सर्वांना दाखवतो. ज्या हनुमंतांच्या हृदयात राम आहे तो चिरंजीवी आहे, अमर आहे. त्याच्याप्रमाणे या कला सुद्धा अमर आहेत. या कला काळाच्या ओघात निसर्ग निर्मित व मानव निर्मित संकटांचा सामना करू शकल्या, कारण त्यांच्यामध्ये राम आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.